विश्वकोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवचो मोगाचो येवकार. एक मुखेल आकांक्षा एक मनशाचे जीवन कैल्या रीतींत परिवर्तन करताय तसेच ती आकांक्षा त्याच्या जीवनाच्या पायण देखील मस्त शोक करता की असले व्यक्ती केद्वानो कोणासो भियतो नाही अवलंबितो होऊन असत नाही. त्याची शिकावणे त्याची बुद्ध आणि मनोधैर्य अनुभव आणि वाक याच्यावर मस्त विश्वास देऊन घेऊन असतो काही. केद्वानो त्याच्या वाडाप कसा म्हणूचे तो आलोचन करीत असतो काही. तेले येवेचे कैले जाल्यार सोल होऊन दे विफलता होऊन दे नष्ट होऊन दे त्यास कैल्लेसो तो भियतत नाही. तो जीवनांत कैल्या रीतींत पुढे जावेचे यशा गावेचे कसे म्हण सांगून दीर्घ होऊन आलोचन करून असतो आद्यंत. कितें म्हटल्यार त्याची एक दृष्टिकोन काय असाय ते तो कसे यशा गावेच्या म्हणूच्या वाटेवरत तेवून घेऊन असतो की. असले एक मनोभाव असले व्यक्ती जीवनांच्या पयणांत पुढे धावतो म्हणून साध्य म्हणून सांगून दाखवून दिलेंसा आज आमचे ओट्टो आयले सोयरी होऊन आयले दंपती प्रकाश प्रभू आणि अश्विनी प्रभू. प्रकाश आणि अश्विनी अक्का तुम्हास या कार्यक्रमास स्वागत. वीक्षकांनो, आज या एक सांगत्य प्रतिबिंबांत ह्यांचे ओट संवाद करायच्या नद्दी त्यांचे एक दक्कल परिचय त्यांच्या लंगसून विचारून घेऊया. वैतन्या प्रकाशन तुमचं एक दक्कल परिचय आमच्या वीक्षकांना सांगत. मी प्रकाश प्रभू विजय प्रभू आणि लक्ष्मी प्रभूचे पूत. मला अनेकला भाव असा प्रताप म्हणता म्हणून आम्ही जॉईंट फॅमिली. आणि माझे बाईल अश्विनी प्रभू एक नाही करू श्रीलक्ष्मी म्हणून असं. तुम्ही आता शिकली त्या प्रकार काही शिकावणे. आम्ही मरोळींत असलो अद्दी तसे कुलशेखरांत हायस्कूल पुरा ते झालं. मग हायस्कूल होऊन जाल्यानंतर नाईट कॉलेज केल्लें बेजंटात पुरा नाईट कॉलेज तसा डिप्लोमा पुरा करून मग बेंगलोर गेलो. तुम्ही मी अश्विनी मी मनेलचो. माझे अप्पा पुंडलिक नायक म्हणून सुमित्रा म्हणून अम्मा. मी तेंत मनेलांत गव्हर्मेंट स्कूलांत 7th सर केला. मी एक क्रिसमस क्लास ते हे झालं. मागीर PUC डिग्री पुरा सुंकतगट्टे ಅಂತ केलं. डिग्री जाल्या कुडले वारडिकದಲ್ಲಿ त्यांच्या ಒಟ್ಟು बेंगलोर गेलो. आता शक्तिनगरांत असा ओट्टा. आता प्रस्तुत तुम्ही प्रकृती फुडाचे मालक हो ना सोदक गाव आहे त्या तुम्ही सांगितलं नाही मला बघत. आता आधी तुम्ही काम करीत असले उद्योगी होऊन असलो दोघावाय. उद्योगी दल्ले उद्योग दात कसे दालो म्हणून सांगून एक कामच सांगत म्हणजे काम केदोन काम करीत असोचे एक सुलभच वाटतं. काम देवेचे असा ने ते एक किती म्हटल्यार एक असं एक विषय सांगत. ऍक्च्युली माझे हार्डवेअर डिप्लोमा प्रोग्राम मी HP कामार होतो बेंगलोर अंते. चिक्कोड पॅकेज आणि असं चिक्कोड हे होते जाल्यार मी नाईट कॉलेज जायत असलो. तेव्हा माझ्या एक संघाच्या थ्रू एक रिलेटिव्ह होऊन तिने स्टार्ट करीत लंच अँड यूज बरोबर करीत. तसं करीत असताना त्याच मी हेल्प करत येतो. माझ्या पुरसत टायमांच त्याच हेल्प करीत. तसं त्यांचं एज झालं त्याच्यापर्यंत त्यांचं मुंदोरसाचे काही झालं नाही. तेव्हा मी कामारत होतो HP होतो. तेव्हा एक फाईन डे तिने असं बोलताना विचारलं ना माझ्या इंडस्ट्री त्याचं इंडस्ट्री मी नाही घरा करीत होती पुढे काही ऑप्शन नाही म्हणताना एकदा थिंक केलं बघ्या आम्ही केल्यावर कसा व्हायचं म्हणून. तसं एक फाईन डे रिझाईन देऊन आम्ही टेक ओव्हर केलं. टेक ओव्हर करून त्याच्यापर्यंत आम्ही पुरा मशिनरी पुरा मस्त करून त्याची काय तरला म्हणतात निघालो आम्ही. तसं या फील्ड मेन कारण नाही असं तर कोणतरी प्रेरणा म्हणे होती तुम्हाला. प्रेरणा म्हटल्यार आता मी ती करीत तिने तीन ते ती प्रेरणा येते किती म्हटल्यार जनांस एक चिक्कोड प्रोडक्ट द्यावायचे म्हणून सांगून इंटेन्शन तिने केलं. ते आमचे प्रोडक्ट तसं असा मार्केट पुरा कम्पेअर करताना तसं कलर एसेन्स पुरा घालून येताना ती प्रोडक्शन प्रक्रिया ती त्या एक इन्स्पायर झालं. घरच्या मनुष्याने कसं कावेचे करीत असते ट्रेडिशनल मेथड अंते. आद्य आमची आजी पुरा कसे करीत संत करीत
त्या प्रॉडक्ट द्यायला चिक्कोड म्हणण्याचे किंतु इन्स्पायर झालं झालं तिथं प्रेरणा म्हणून सांगत होय. सांगतो त्यांचं नाव म्हणजे तुम्ही सांगू इष्टपावता श्यामला शास्त्री म्हणून सांगून तिने किल्ली काही ते कोड्यालची तर इथे देराबाईला आणतो त्याला बाई तिने त्याच्यातून केलंय ते करीत ते तुम्ही दायित्व असेल बरं वय वय त्याच्या पर्यंत आम्ही टेक ओव्हर करून आम्ही आता शक्तीनारायण करेलांचा ನೀ ಕಾಮ ಕೆದ್ದನು ಇಷ್ಟು ಕರಬೇಕು ತಸ ತುಂಬಾ ಕೆಲ್ಲ ಕಾಮ ಇಷ್ಟು ದಾಲ ಒಂದು सांगतो नाही हो डेफिनेटली इष्ट झालं की तर एक जनांचं चुक्कोड एक प्रॉडक्ट द्यावायच्या म्हणतात एक यांत नाही वय वय तसं इष्ट करेक्ट करेक्ट आता तुम्ही एक स्ವಂತ काम सुरू केलं आता त्यांसून त्या एक कसं टेक ओव्हर केलो झालं मिग्गी तुमच्यात स्ವಂತ म्हणून होताना त्यास जबाबदारी चढ असते आणि चिके दक्ले मटार असेल तोरले मटास जाता तुम्ही तेद्दो तुम्हाला त्या एक स्टार्टअप बिझनेस काय म्हणतोय आम्ही त्याच तुम्हाला एक गवळ्या सहाय होऊन दे नाहीतर कैलं तरी एक अनुकूलकर वातावरण त्या कैला रीतीन तुम्ही एक सहाय्याने गावळ्यांत तुम्हाला आता आम्ही या करताना जस्ट एक त्यांचं कसं करू म्हणून मात्र एक ह्या होत्या नंतर एक प्रोडक्शन कसं करू होतो त्या पुरा आता तुम्हाला एक आयडिया हवी नाही असं कराव्या म्हणून त्या ते सुनामास गावल्या त्याला रे मग आम्ही घेऊन द्यायला पर्यंत तुम्ही पुरा तिने हँडमेड यूज करीत हँडमेड करीत म्हणजे घरची ती घरची मिलन करीते आम्ही आमस द्यायला पर्यंत त्या तेंतू करव्या होईत नाही म्हणजे तुम्हाला एखादा आउटपुट एक दिवसाचे एक 50 बाटली करायचे असो मग एक 500,000 बॉटल करताना मस्त डिफरन्स असा आम्हाला ते 10-20 बाटली करताना तितके भंग होत नाही त्याच्यापर्यंत ऑब्विसली आम्ही मिशनरीज पर एवढ्यात होता मिशनरीज पर येताना एक आमच्या एक जनांचं उडास करवत म्हटल्यावर माझे दादा अनंत प्रभू म्हणून ते कॅनरा बँकात मॅनेजर होऊन होते ते फर्स्ट मला एक लोन असं सपोर्ट केलं माझ्या एक जर्नीस मी त्यांचं एकदा उडास काढतो आमचं लाईक विचार कद्दोय ते म्हणतात ते एक आता माझ्या ते क्वालिटी बघून असतील ते करून करी येतात एक लोन करी म्हणून सांगून एक इमिडिएट चढ या करी नंतर रप्पा लोन केलं देऊन दिल्यानं असं मेशिनरीज परत दाव्याची की हेल्प झाल्यांचा त्यांचं एक उडास करू होतो करतो आमचं तुम्हाला त्या एक मस्त कष्ट म्हणदाल नाही म्हटल्यावर कुठले एक सहाय गावले गावल्यांचं आता तुम्ही दोघावाई उद्योग करीत असेल नी एक सुरुवेचे दिस असतात केलो आता काम करून स्ವಂತ काम करायचे म्हणता ना ते एक दिस ते एक समय कैला टाईपर होता सुरू एक प्रकृती फूड्स म्हणून सांगून एक आईला सुरुवेचे दिस कसे होते एक उडास करू होता फर्स्ट मी ऍक्च्युली हेचपिंत असताना सर्व्हिस मॅनेजर होऊन असलो तेंतू मस्त जानच काम करू इच्छित असतो एक माझ्या अंडर एक 15-20 जण काम सुटते तेही मात्र काय होतं तर मग इतक्या एक 8 आवर्स ड्युटी म्हणून सांगून नाही ते म्हटलं सर्व्हिस पुरा बघून घ्यायची त्या असताना चिके किरकिरी ते येऊ जाल्यार इथे येताना आम्ही एक काम करीत असताना असायचे असो काम करवताना मस्त डिफरन्स असता आमच्यात काम करवताना खुशी असता जबाबदारी चढ असता मग टायमिंग्स आम्ही लॅग घाला कामच असताना एक टायमिंग्स किती म्हणतात टायमिंग्स असता एक असता ಎಂತೂ ನಾಯಿ ಎಂತ ಮಸ್ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಪುರ ಆಮಿ ರಾತಿ आमचे कसं म्हणजे प्रोडक्ट्स पुरा पेरिशेबल गुड्स त्या एक प्रोडक्ट रॉ मटेरियल हाडल्यार राती भितर त्या रेडी प्रोडक्ट होईसेवेंत आता ಕೆಲವು ಕಾಮಂತ ಪುರ आता ಅದು ರೋವ್ आता टाइम झाला उद्योगरी आम्हाच्या विषय नाही तो टाइम बघू होईत नाही ಅಂತ तसं मध्यरात्री सर्व काम केलं असं घरच्यांच्या चिकोड सपोर्ट होता आता तुम्ही दोघं बाहेर काम करीत असेल बाहेर काम करून त्याच्या प्रांत तुम्ही प्रकृती फूड्स तुमच्यात स्ವಂತ केलं त्या स्ವಂತ करताना एक ते दिस असत नाही तेद्दा तुम्ही एक काम करीत असेल दिस एक उडास करू त्यामुळे त्याचं फर्स्ट आम्ही टाइम टू टाइम काम करीत होतो त्याच्या आमच्यात झाल्यापर्यंत आम्ही आधी 5 आवर्स काम करत असेल आमच्या टाइमच की कैला टाइम असो आम्हाला काम करू होत नाही ते खुशी होते मग फर्स्ट आम्ही घरच्या पुरा ಒಟ್ಟು लागून करीत होतो
मग आमचे कसं म्हणतात पेरिशिएबल गुड्स वय बा त्या एक आता रॉ मटेरियल हाडल्यार ते दिन तर त्या पॅक रेडी होईस प्रॉडक्ट. आता आम्ही कामांत असताना कसं होतं एक काम करून या आणि उद्या कंटिन्यू करूया म्हणून सांगून सोडून याव्या पुरं होईत ಎಂತ ಪುರ आमचे तसं नाही. या आम्ही स्टार्टिंग केल्यार एंड ते सेम डे होईसव तसं होताना आमचे नाईट मस्त 12 o'clock 1 o'clock सर केलं असा आम्ही असा ते दोता एक कष्ट यव्यांत तुम्हाला एव्वेंत होईत वैते मग फस्ट असते काय ಐಡಿಯಾ असत नाही असं करू होतो म्हणायचे तद्वचिके ಕೆಲವು ವೇಸ್ಟೇಜ್ यापुरा ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ आता तुम्ही ते म्हटलं काम करीत होतो न्या ऑफिस वर्क बरी एक नमन आता इत्तेताना तुम्ही तर स्वतः करवायचे ते तुम्हाला कैल एक तुमचे एक मनोभाव कैल्या रीतीन तुत्त्या म्हणून ते सुरू वेस एक ते झालं रे एक टाइम फ्रेम होते मग वर्क फ्रेम होते एक आता वर्क असेंत होईसेवा म्हणायचे एक फ्रेम असा त्या प्रकार केला इथे मी तसं होईत नाही. इथे आम्ही केल्यापर्यंत मग कलवायचं काय झालंय मग लॉस होऊन दे लाभ होऊन दे नाहीतर वर्क केलं समा होऊन दे या होऊन दे तर पूर झाल्यापर्यंत मग कलवायचं. आता अडिगे केलंय रुची बघितल्यावर केलं अडिगे कसं झालं या तसं होईत कैल स्थिती कैल एक ते संदर्भ ಇಲ್ಲರೂ तुम्हाला ಎದುರಿಸಬೇಕು ಹೋಯ್ತೆ. आता अश्विनी तुम्ही वार्डिक होऊन बेंगळुरू गेलो ते कामास जॉईन झालो ते एक काम म्हणताना मग एक 9 ಗಂಟೆಸ್ दव्या म्हणल्यारी 7:30-8 घंटे भितर पुरा रेडी करून ठेवून ते एक आमच्या मनात असतात त्याच्यापर्यंत साधारण तुमच्या गावाने सांगणार आम्ही असं एक स्वतः करूया म्हणून. तद्द तुम्हाला कसं झालं एकदा तर त्यांनी एक सांगितलं आणि एक ठेवताना असं करूया म्हणून सांगतात तुमच्या मनात ते कसं झालं. फर्स्ट आम्ही काय ते करवायचं म्हणजे आलोचन करूया म्हटलं डायरेक्ट होऊन तास या करूत नाही म्हटलं आम्हाला आधी दर्शन ते कसं म्हणून गोत तसं होणं त्याच्यापर्यंत हिनी सांगितले ना ते फर्स्ट आम्हाला कसं करवायचंय काय ते म्हणून ते सांगतात त्या आम्ही हे करूया मग आम्ही गेवेच तर मग हे करूया ते सांगून देतात सपोर्टिव्ह होऊन असतात आमचे ओटोत म्हणून सांगितले. मग 15 दिवस ते कामच गेलं होतं तुम्ही तुम्ही आधी एक थोडे यांचे एक अनुभव होतो गेलो नाही याव ते एक 15 दिवस धावून ते काम केलं स्टार्टिंग फर्स्ट एक ट्रायल बघ त्याच्यापर्यंत कसं होता म्हणून आणि तो तुम्ही एकदा तर तुम्ही पावलो ना बघून पूर्ण तुमचे एक म्हणतात आता फूड ಅಂತ काय होता म्हणतात तुम्हाला टेस्ट द्यायचं मेन इम्पॉर्टंट टेस्ट आणि एकच लाख प्रॉडक्ट आता तो फर्स्ट बॅच असून 6th बॅच 5th 100 बॅच आयल्यारो प्रॉडक्ट टेस्ट क्वालिटी पुरा एकच लाख हव्यानी त्यानंतर मी ते चिकन फर्स्ट एकदा दावून एक 15 दिवस करून येऊन ते ट्रायल. आता तुमच्या या संस्था कशाला असतात त्यांना कैल्या रीतीचे तुम्ही उत्पादन करता. आम्ही मेन आमच्या स्क्वॅशेस करतो आम्ही स्क्वॅशेस ನೇರಳೆ ಹಣ್ಣುचे आमचे प्रॉडक्ट्स ನೇರಳೆ ಹಣ್ಣುचे मग ನೇರಳೆ ಜಾಮೂನ್ ಆಮ್ಲ म्हणतात जामून ನೇರಳೆ ಹಣ್ಣು मग ಕಾರತೆ मग ನೇರಳೆ ಹಣ್ಣು ನೆಲ್ಲಿ घालतो मग पुनर्पळी जिंजर लाईम तसं इंगड 13 व्हरायटी स्क्वॅशेस करतो आमचा तसंत आम्ही लंचव करीत असा लंचव तसंत कैला प्रिझर्वेटिव्ह विनेगर प्रगाल आली नसताना नॅचरल होऊन करीत सरीत असो या स्क्वॅश तुम्ही स्क्वॅश जिंजर लाईम लिंबू आणि शुंठ मिगे कशाला पूड करता म्हणतले तुम्ही सांबार पावडर मसाला पावडर तसं आता तुमच्या या दाखवलं उत्पन्न दाखवलं ह्या सगळ्याला कैल्या रीतीचे कच्च्या वस्तू तुम्ही यास उपयोग करता आणि याचे एक बाळतार होऊन दे एक तर जाग निर्मल तेवेचे होऊन दे कैल्या रीत अश्विनी. आम्ही एक लंच ಅಂತ एक 13 व्हरायटी वर लंच करतो त्या एक आंब्यांत एक 3-4 व्हरायटी करतो तेंतू मिडी पीस तसंत स्वीट लंच करीत असा तसं त्या रॉ मटेरियल पुरा आम्हाला लागचे आंब्यांचे या रोग असत ना त्यांचं काढून डायरेक्ट हाडून देतात आम्हाला तेव्हा आम्हाला त्याच्या क्वालिटी चिकोड गावड असतात बरे आंब्याचे मात्र नाही आंब्याचे गावतो पेजेकाई मग करंड्याचे तसं त्या पुरा व्हरायटी मध्ये तसं नेल्लिकाईचे
आता आता ನೆಲ್ಲಿಕಾಯಿ ಕರಂಡೆ ಪುರ ಆమె ಐಕ್ಲೋ ಅನ್ಸಲ್ಲ आम्ही एक ऐकण्यातले केलं तरी लंचचे घालता सर पेजेकाय घालतो कुण्णू घातलेलं नाही करीत नाही पेजेकायचे मध्ये हेब्बालास पचपणस पचपणस कल्ला त्याचे कुण्णू करीत नाही सत मग कंचाला ಅಂತ चटणी करतो कंचाला म्हटल्यार आमच्या कारत्याची चटणी करतो नेल्लीची चटणी करतो मग गोंगरा सोप्पू म्हणून गावतो त्याची चटणी करतो त्याचं नाव असं गोंगरा पुंडी सोप्पू हुली सोप्पू प्रवीण त्याच्या चटणी करतो मेन पचपणसाचे मस्त ಬೆಂಗಳೂರು मग एक लेमन स्वीट म्हणून करतो त्या बेंगळूर चुक्कोड मार्केट झालं देवादेन लंचात लंचात तुम्ही त्या पचपणसाच्या आता ऐकलं मी आणि लिंबेच्या एक ना म्हणून गोड लंच लिंबेच्या म्हणताना इंगडत ऐकता होता पचपण सध्या मी पुरा घरा घालीत ती चटणी प्रकारे ठेवी ती त्याला लंच केलं नाही वय वय त्या मिठांत घालून त्यावेळेस मी ऐकलं वय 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 आम्ही त्यांचं लंच करतो करता त्या चुक्कोड मार्केट असं मग कोंगण्यांत त्या भारी असं वय आमच्या समाजांत वय वय त्यांचं आता आमच्या मस्त जेवण आम्हाला विचारायचे त्या फर्स्ट द्यायला आमचे स्टॉक पिरेतच नाही आम्हाला या पोटी किती स्टॉक घातला सा त्या स्टॉक साधारण मुग्धा दावड्याने आम्ही आधी बुक करून ठेवतो मध्ये एक आमच्या एक स्क्वॅश आणता आम्ही सांगायचे त्याला रे गेरू हಣ್ಣीचे स्क्वॅश करतो कॅशू ॲपलचे काजूचे काजू बियाणे फर्स्ट आम्ही केलं त्या ज्यूस करू आता फेन्नी त्या या पूर्ण मार्केटात मस्त असत ज्यूस ಅಂತ केलं नाही 100% अल्कोहोलिक कंटेंट नसताना फर्स्ट आम्ही केलंय मस्त आता इंग्लिश मस्त पेपर अंत उदयवाणी अंत पूर्ण पेपर अंत आमच्या आर्टिकल केलंय असं करू होता नाहीतर आम्ही काजूच्या उराक त्या पुरा मात्र ऐकून ಗೊತ್ತು आम्हाला मग तुम्हाला त्या ऍक्च्युअली त्या केलं नाही इथे दक्षिण कोकणात पुरा वेस्ट प्रोडक्ट ते कळणी त्या यूज करीत नाही टांकोचे मग काय तो होते म्हटल्यार आधी आम्ही आता नेकरांनी पुरा असताना आम्ही नेकरा असताना आम्ही काजूनी खायतो शीत सैताच म्हणून डॉक्टरला गेलं नाही कफ सैताचे आतांचे नेकरा मेन प्रॉब्लेम म्हणतो कफाचे इवन आम्ही काजू कुडके करून मीठ खायता वय वय कफ शीत म्हणून नाही वय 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 म्हणतो तुम्ही कच्चा वस्तू म्हटल्यार तुम्हास आमच्या प्रकृतीत गावेचित्त वस्तू तुम्ही घेऊनच करीत असोची आता याचे एक बाळतार आणि तकरवेच्या एक नैर्मल्य कैला ರೀತಿ नैर्मल्य आम्ही आता आधी आमच्या आजीने कसे करीते एक पूरा प्रोडक्ट फस्ट साडून धुविती पुरಲು सुकवून पुरा करीती आम्ही त्यात फॉलो करीत असता नाहीतर जनरल तुम्हाला आता मार्केट अंत पुरा हेवी प्रिझर्वेटिव्ह घालून तुरवतात आम्ही तसं करीत नाही सा त्या फस्ट रॉ मटेरियल चूज करताना आम्ही चढीतो कोण करतात नाही तेच हाडतो आता कोण रायता नाही त्याला जाऊन हाडतो हाडून त्या क्लीन वॉश करून सुकवून मग आमच्या प्रोसेस यूज करीत असतात तसं होऊन त्या चुक्कोड हायजेनिक होऊन असतात म्हणजे प्रोडक्ट चुक्कोड येतात ते नैर्मल्य तसं येतात आधीला आमच्या आधीला घरच्याने करल्या म्हणताना ते क्लेनलीनेस हायजीन फॉलो करून मग हातात ग्लाव्स घालायचे त्या करून करतो आता तुम्ही सांगित असो प्रिझर्वेटिव्ह आम्ही प्रिझर्वेटिव्ह म्हणजे कलर एसेन्स आणि घालीत नाही म्हटलो तेद्वा त्याचे एक बाळतार आणि प्रवण्या वयत नाही तुम्हास आमच्यात आम्ही मेन कलर एसेन्स 100% घालीत नाही आता काय त्या फ्रुट्स आता नेरळाचे सांगत जांभळांचे त्या जांभळांच्या ज्यूस करतो त्याच कलर येतात आता आमच्या बॅच वाईज बघितलं रे चूर कलर व्हेरिएशन येतात किती आता फ्रूट अंत काय कलर असतात तितक्यात येतात आता मी बिरिंडा ज्यूस करतो बिरिंडांचे रातांब्याचे त्या आम्ही इडी पुनर्पळी हाडून आम्ही तो सोला करून ज्यूस करतो जनरल तुम्हाला मार्केटांत सोला गावतात त्या काय ते करतात म्हणतात एकदा रस काढून नेऊन सुकवून मार्केटात घालतात आता तुम्ही तुमचे एक उत्पन्न त्या बाहेर तुम्ही केल्या रीतीन म्हणजे त्याचे एक मार्केटिंग कसं आहे मार्केटिंग आता तुम्ही दोघांनी बघायचं कसं नाही मी प्रोडक्शन बघितलं मार्केटिंग बघितलं जर आता मार्केटिंग विचारे आम्ही मार्केटिंग आमचे ಕೆಲವು सुपर स्टोर सुपर मार्केट ಅಂತ ಪುರ घातलेलं असा इनिशियल का आम्ही आता इव्हेंट्स पुरं होता नाही तेही आम्ही स्टॉल घालितो तेही आम्हाला दोन बेनिफिट होतं एक ऑन MRP सेल होता मग काय तर होता म्हटलं तुम्हाला तद्वा आम्हाला त्या प्रोडक्टचे त्यांनी यूज करून
फीडबॅक सांगतात येऊन. हा हा एकदी विटी रोडांत एक सापाचे सांत म्हणून एक प्रोग्राम होईत हा हा तेंत आम्ही स्टॉल घातल्यानंतर आम्ही एक सकाळी एक 8 गंटेच एक बायकोन येऊन आमच्यात एक बायकोन येऊन या नेलांत रसम पावडर वय वय एक 10-11 गंटे वाताना तिने हाडून दाखवत असा. मी या किती हाड लावून बघताना मग तुमच्या रसम पावडर बारलाय कसा हा. तुम्ही आहिल्यास टेस्ट द्या म्हणून सांगून तिने Oh, रसम करून हाडून करून दिलंय. द्या. होऊन दे लायक वय. फीडबॅक लायक फीडबॅक त्यास आम्ही या करतो स्टॉल आणि पुरा घालतो. मग आमच्या प्रकृतीफूड्स.com सांग वेबसाईट असा तेंतो आम्ही ऑनलाईन अंतो देत असा. ऑनलाईन अंतो इडी ऑल ओव्हर इंडिया आम्ही धाडून देतो. आता मार्केटिंग तुम्ही दोन असं ऑनलाईन असं ऑफलाईन Offline. वय वय असं म्हणून सांगलं. आता तुम्ही एक असं व्यापार करताना तुमची बायल अश्विनी तीच एक सहाय केल्या रीतींत असता. चुक्कोड असा का कित्या म्हटल्यार एक इंडस्ट्री रन उमेद जाल्यार मेन प्रोडक्शन आणि त्या टेस्ट त्या एकच लाख उरवचे म्हणून पुरा त्या तिने बघून घ्यायचं. साखरेच्या पुरा जबाबदारी तिने घेता. तसं होऊन त्या क्वालिटी आता कामाच्या आणि किती कामाचे असल्यार कामाच्या ಎಂತು पुरा कसं म्हटल्यार सांगितलं ना मग फर्स्ट बॅच आणि 100 बॅच एकच लाख हव्या त्या हव्या द्यायला एकल्यानच बघून घ्याव्या. तसं आहे तिने प्रोडक्शन त्या बघून घ्यायच्या निमित्त त्याच्या मंडळीच्या मला नाही आता ते प्रोडक्शन तुम्ही अश्विनी कैला ರೀತಿಯಿಂದ काम करता होते आता तुमच्यात आता ಎಂತ प्रकृती फूड्स फॅक्टरी येते तुमच्या त्या कैला ರೀತಿಯಿಂದ मॅनेज करायचे होते काम करायचे होते कैला रीत ऍक्च्युली आमचं टायमिंग 9 to 6 होऊन असतं. आम्ही आमची कामाची येतात येऊन त्यांचं असल्या काम म्हणून डिस्ट्रीब्युशन करावं होतं करून मग त्यांच्या वाटतं मी येऊ काम करतो किती म्हटल्यार तिने मात्र केल्यार तेच करून देतो मी कैला आयटम कैला हव्या त्या मी हे करून देतो. ते त्या फिल करायचं ते काम पुरा ते करतो. मेन काम मी हे करून लावून ಒಟ್ಟೊಟ್ಟು काम केल्यार त्या एक त्यासो एक परिपूर्णता म्हणून आणि प्रोडक्शन डिपार्टमेंट ते बघतलं मी तर तुम्हाला मार्केटिंग सुलभ होत असा म्हणून तुम्ही बघवायच्या म्हटलं किती म्हटल्यार एक श्रम असेल स्ट्रेस असेल आता तुमचे उत्पन्न पुरा तुम्ही ऑनलाईन गाव आता सांगितलं न्या कैला रीत तुम्ही आता ऑनलाईन अंत कैला रीतींत म्हणून एक तुम्ही ಒಪ್ಪಂದ करून घेतलं असो ऑनलाईन आता आमच्याच वेबसाईट असा प्रकृती.com म्हणून त्याच्यापर्यंत रेर पेटी म्हणून एक आमच्या त्या कोंकणींच्या ते केला मिस्टर मिसेस कामात म्हणून सांगून असा युट्यूबर ऐकलं तिने एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म केला तेंतो चुकूड प्रोडक्ट्स मात्र तिने घातला तेंतो आमच्या एक प्रोडक्ट्स घातला तेंतो चुकूड देवादेन मार्केट असा. मग अमेझॉन ಅಂತ ಅಮೆಝಾನ್ ಅಂತ ಮಾರ್ಕೆಟ್ ಅಂತ ಅಸ್ಸಾಂಚ गावता दल्ला चिडीत ನಾವು आमच्यात मार्केट ಅಂತ गेल्यार चुक्कोड होय कैला म्हणताना तुम्ही तुमच्या तुमचा प्रकृती आमच्या प्रकृतीफूड्स.com मग त्याच्या रेर पेटी म्हणून वय वय तेंतो असा अमेझॉन ಅಂತ असा. आता तुम्ही चुक्कोड म्हणताला कैला कारण काय असं तुमच्या तर चुक्कोड म्हटलं ना चुक्कोड म्हणतात मात्र काय ते गोष्ट आहे आता आम्ही आता स्टार्टिंग कोणतरी स्टार्टअप करतो त्याचे काय असतं अमेझॉन फ्लिपकार्ट तसला पर्यंत घातल्यार चुक्कोड म्हणून ऍक्च्युअली त्याच घातल्यार रे त्याला नेर होऊन त्याला काही लाभ नाही ते त्यांचे मार्जिन थोरले असता तेव्हा काय ते करतात आमच्यासारख्या लाईक स्टार्टअपाच्या काय ते करतात म्हणतात ते त्यांच्या मार्जिन थोरल्यात येऊन असतात. मग त्यांच्यात आता कोरियर सिस्टम त्यांच्यात यूज करावा होता त्या पुरा करताना ऍक्च्युअल प्रोडक्शन करायचं काही लाभ असत नाही भारी देखलं मार्जिनच नाही ಎಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಕಾಸ್ಟ್ गावत नाही तितके देखला होता. त्याच आम्ही आलोचना करून आमच्याच वेबसाईट केल्यार जनाचो बेनिफिट आहेत. आता आम्ही काय करतो म्हणतात आम्हाला ऑर्डर दिल्यांचे कोरियर पार्ट आम्ही त्यांच्या अर्धत घालतो अर्ध आम्ही बेअर करतो त्याच्या निमित्त कस्टमरचो मस्त बेनिफिट झाला होत असा खर्च म्हणजे त्यांचं एक खर्च उणा असतो गेरीचे मॉल उन्हार होता आता त्यांच्या पुरा मार्जिन द्यावायचे आम्ही जनान सोडून सोडतो कोरियर चार्ज असत जनान सोडतो जनांचं एक चिकूड उन्हार गावता डायरेक्ट तुम्हाला एक ते कनेक्शन गावता प्रोड्युसर आणि ग्राहक आणि
ಗೆತ್ತಲೆ ಇಕ್ತೇಲೆ वय त्याचं हा, direct. डायरेक्ट गावता मग मध्ये ते कोण काय तर हे असलं ते सीधा सांगतात बा तुमच्या असं झालंय नाही झालं चुक्कूड झाल्यावर वाईट झालं रामास कळता फीडबॅक त्या एक आता मी त्या नेरळ गेस म्हटल्याने त्यांचा मास मेन त्या डायबिटिक असं यूज होता त्या ಯೂಸ್ ಕಸ ದಾಲೆ ಟ್ಯಾಮುನಚೆ ನಾಯ್ ತಿನಿಂತ ಫೋನ್ ಕರು ನಿಮ್ಮದು ಒಳ್ಳೇದುಂಟು ನಂಗೆ ಒಳ್ಳೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಸಿಕ್ಕಿದೆ त्या पुरा सांगताना आम्हाला एक खुशी होता इन्स्पायर होता मग आम्हाला फीडबॅक गावलं म्हणजे वय वय तुमच्या काहीतरी कसं असं त्याच एक सरीवून दोन गेवे एक वय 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 करेक्ट नाही की मस्त ಕೆಲವು ಐಡಿಯಾ कस्टमरांनी ते देतात बा तुम्ही असं करा तसं करा म्हणून कस्टमर येते काही idea द्यावे असं असेल स्वतः म्हणून सांगतात की नाही वय होऊन त्याला ऐक त्या तुमच्या डायरेक्ट ऑक्टाईना चान्स नो त्या एक तुम्हाला लायक मस्त बेनिफिट असं असं हाय होतं नाही वय वय आता अश्विनी तुम्ही फॅक्टरीत काम करायचं आहे म्हटलं याच प्रथमच कामास जेवणाने प्रगवताय कामास जन आणि गावतामस ಕೆಲವೆಗ್ದ ती मस्त कामास जन नाही दरव आमच्या घरच्या पुरा आम्ही सेरून करीत असतो ಒಟ್ಟು ಸೇರನ್ करतो माझे लेंक मामा मामी दिराच्या बायले पुरं ಒಟ್ಟು ಸೇरून करतो आम्ही कामाचं त्याच एक कामाचे असत ऍक्च्युअली कामाचे असत 4 जण आता आम्हाला सीझन टाइम म्हटलं रे जानेवारी टू मे एंड सर आम्हाला मस्त फुल सीझन म्हटलं आयटम यावेचे टाइम आतांत आमचे आयटम बाहेर दावेचे टाइम आतांत तसं जेवण चेड हवे होता एका वेळा जेवण चेड हवे तर आम्ही घरच्यांत ಸೇರೋನು करताव तर येतात तसला कामास येतात आणि आता इंगड तुम्हाला कामास विचारू ಏನೇನೋ असत मस्त आता ಕೆಲವು घर असेल बायकांचे त्यांचं एक लग्गी काही काम असल्यावर त्यांचं एक हेल्प होता आता फायनान्शियल किती एकलं घोलल्यावर पिरत नाही तसं होताना त्यांचं एक काम दिलं म्हणजे होता आमचं एक सॅटिस्फॅक्शन असता इके जणांचं काम दिलेलं सामन्याचे सॅटिस्फॅक्शन आता ನೇರಳೆ ನೆಲ್ಲಿಕಾಯಿ आंबे हे पुरा इडी वर्षा가 होत नाही तुम्हाला ಕೆಲವು टायमर मात्र गावायचे ने त्या आता तुमचे एक या कसं कैला एक दास्तान त्याच्या कैला रेटीन तुम्ही आता पुरव नेरळे पुरा नाही आम्हाला एक गावाच्यात 2 महिने 3 महिने आता त्या गावाच्यात एप्रिल एंड मे जून पाऊस पडल्यापर्यंत आम्ही घेत नाही चढीतून पुरा फुटस पाऊस यायलापर्यंत किडी त्याचा आम्ही पाऊस येताना घेत नाही पावसाच्या नदींत घेऊन आम्ही रॉ मटेरियल अंत आम्ही स्टॉक करून असतो मग रेडी प्रोडक्ट केद्दोमच मार्केटच हवाय त्यादोन आम्ही रेडी करतो तसं दल्ल्यान मी त्या चेड मस्त त्याचं काही या करा नाही आता केमिकल यूज करायचे तसं पण आम्ही चेड करायला ऐकत नाही नॅचरल आता घरात आम्ही कसं यूज करतो तसं आम्ही रेडी करतो आंबे मिडी त्या पुरासाने आम्ही मिठान घालून करेक्ट ठेवतो केद्दोम असं लंच दव्य त्यादोन आम्ही त्या लंच करतो त्यादोन ते करतो फ्रेश असता आंबे कुरकुरीत असतोय नाही आता ನೇರಳೆ पुरवायला तुला एकदा घेतलं तुम्हाला दास्तानून सांगते होता त्या आम्ही त्यांनी सांगितलं ना बा आम्ही घेताना रॉ मटेरियल तर चुकड क्वालिटी घेतो एक फर्स्ट थिंग त्याच्यापर्यंत पुरं क्लीन वॉश करतो मग त्याचं पाणी आरो पाणी यूज करतो करताना मग आरो पाणी द्यायला आम्ही हून करून आरो पाणी आलेलं हून करून थंड करून मग त्या ज्यूस पुरे यूज करतो काही हात टच करीत नाही मग असं थंड पाणी पुरा टच व्हायला सोडित नाही त्या करून पल्प स्टॉक करतो करून स्टॉक करतो ಕೆಲವು ಪುರ ಆಮಿ ಫ್ರೀಜರ್ ಅಂತ ಸ್ಟಾಕ್ करतो त्या करून केद्दोम प्रॉडक्ट हवे नी तेद्दो आम्ही त्या पातळ करून तेद्दो करतो आम्ही त्यांना विचारलं तसं दल्ल्यान मी चेड तुम्हाला केमिकलचा यूज अंत करीत नाही तसं आता तुम्ही तुमची कृषी मेळा त्याप्रमाणे बघितलं समजतं तुम्ही ते आयोजन करीत असता आणि आयोजकांतो केला पोटी वन ऑफ दी आयोजक म्हणतो आम्ही तसं अवस्था हे तुम्ही दोघांनी कैला रीत ते एक आयोजन करायची रीत कसे असते आमचं कसं करतो समजणार आम्ही आता इंडस्ट्री करतो या करायचं माझ्या या कसं समजणार ಕೆಲವಂತ आम्ही बिझनेस नसताना ಕೆಲವು समाज असं करावे म्हणायचे एक उद्देश असता आता ಕೆಲವು गव्हर्नमेंट स्कूल ಅಂತ ತರಕಾರಿ ಬೆಳೆಸೋಕೆ कसं म्हणणं मग ಕೆಲವು गव्हर्नमेंट स्कूल असं आम्ही
चुक्कोड कशीचे हिरडे त्यांच्या नाकरला घेता लावून त्यांचं आता आम्ही एक पैसे देऊन एक फ्रुट्स हाडव्याचे बदल करता जाल्यार आम्ही एक हिरडो लावल्यानंतर फ्रुट्स काढून खावताना त्याचे कुशीत ते केलींगडे त्या नाकरांचं तेदोन कलवल्यार त्यांचे एक देखले ಎಂದದ್ದು कलर ते जाऊन घरा करत ಬೆಳೆಸ್ತಿತ್ತು आम्ही एक मग एक या केलांते आता 3 सेंस जागो असतो 3 सेंस 5 सेंस त्यांचे काही आम्ही तरकारी करा होईत नाही म्हणायचे एक मनोभावात असता आता 10 सेंसान वर असलो तरकारी करा द्यायत नाही आम्ही एक कार्यक्रम केलांते 3 सेंस जागा असल्यान तो त्याच्या वाराचे एक दिवस तरकारी तिने घरा कराव्या म्हणायचे त्या कार्यक्रम भयंकर फेमस झाला किती फेमस झाला नंतर मस्त जननी इन्स्टिट्यूशनच्या पुरा मिळून त्या प्रोग्राम झाला मग त्या आमच्या कॉन्सेप्ट काय देतात बा तुम्हाला एक देखले 2 चट्टी असत त्यांचे एक बोंबाई बसाळले नाहीतर बसाळले तसं एक लावल्यार तुम्हाला एक वाराच एक त्याचे कटिंग्स काढणं एक शाख होता आता घरात एक 3 जण 4 जण असायची त्यांच एक 2 मूठ गावल्यारो एक शाख होता तसं केलंय मग आता फूड फेस्ट भारी फेमस झालं मँगलोरात ऍक्च्युअली फर्स्ट फूड फेस्ट केला आम्ही प्रकृती तिंडी हब्बा म्हणून सांगून आम्ही स्टार्ट केलं आम्ही स्टार्ट करून 4 वर्ष झाले आम्ही केल्यापर्यंत ब्रह्मवरांत केल्यानं त्याच्यापर्यंत ब्रह्मवर एक कृषी विज्ञान केंद्र तिने केल्यानं त्याच्यापर्यंत पुत्तूरांत केल्यानं तिने पूर्ण आहार मेळा म्हणत केलं त्याच्यापर्यंत 2 वर्षांपाठी गव्हर्नमेंट केल्यानं आता आम्ही सांगत ते म्हणून केलं तुम्ही दोघांनी तुमच्या व्याराच्यात एक जीवनाच्या पयणात आम्ही ते चर्चा केली नाही आता ಎಂತ ಇಡೀ ಕೆದ್ದ बघितल्यारो व्याराच्यात जीवन ಅಂತ असताना तुमच्यात एक जीवन म्हणून असता बघा केद्दोन एक त्या फॅमिली टाइम म्हणतो आम्ही त्या तुम्ही कैल्या रीतीन ಹೊಂದಿಸೋನ್ दातो एक गोवान बायले शिव्यो घालव्या त्या प्रावने टाइम आवने त्यासाने बरा कैल्या रीतीन तर आम्ही ऍक्च्युली आम्हाला आता सांगितलं नाही मी मग जानेवारी टू मे सर बिझी असता आम्हाला त्या टाइमवर आम्ही इडी आमच्या प्रोडक्टचे बघेत योचने असता त्याच्यापर्यंत पावसी जून दादापर्यंत आम्हा सो फ्री असता तेदो आम्ही नेक्रांस बोलान वेकेशन पुरा दावून वेकेशन जातो नाहीतर आम्ही त्यांच्या ओटू मिंगल होईत नाही त्या आम्हाच बिझी असलेल्या टाइमवर आम्हाच होईत नाही ते नॅकराव काय या करत नाही मग बिझी असताना मग काय ते म्हणतात आम्ही पुरा केलापोटे बिझी असताना ಒಟ್ಟು पुरा घरात काम करतो आणि आता कामाची करते 9 to 6 करून ते जातात 6 पर्यंत केलापोटी काम असता तर घरचे पुरा मिळून काम करताना त्या गंमत होता आता आमच्या नेकरा माझ्या भावाच्या नेकरा उठ्ठ असायचे तो आता फर्स्ट स्टँडर्ड दाल्यार ಅಪ್ಪ ಎಂತ ಇವತ್ತು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕುಂಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕುಂಟು सांगताना त्यांचे काहीतरी ते कारचं काम समाव होता नाही बदल करता झालं त्यांचं एक गंमत होता खुशी नॅकरांचं त्या काम म्हणून होत नाही त्यांचं गंमत करायला टाइम घालला म्हणतो होता तसं ती येऊन जॉईन होऊन गंमत होऊन तसं होता काम शिकतात त्यांचं केलं ते शिकवायच्या म्हणतात तसं होता त्यांनी मग काय तर म्हणतात आता केला सांगतात हातने सारताला काही इयो काम करत नाही ओदू त्याच्यापर्यंत काम कर म्हणतात तो किती काम करायचं त्यात आम्ही अत्यंत देखोकले काम करवल्यार त्यांचं एक त्याचे टच असता ते लागतात काम करतात मग वेकेशन चुक्कोड वेकेशन स्पेंड करतो अंत तुम्हाला त्या गावता याराचे जीवन हुरतून तुमच्यात एक जीवन म्हणून गाव मग टार्गेट ठेवण्याचा अष्टमी ते 4 दिवस लॉंग टूर जातो त्या वर्षाचे फिक्स अष्टमी ते चेंज असत नाही लॉंग टूर जातो मग असं पुरा लोकल पर मस्त तसा टाइम स्पेंड होता नीगे तुम्ही सांगताला पर्यंत ते तुम्ही काम 6 घंटे प्रांतल्या काम करता म्हटलो न्या कुटुंब समेत त्या एक नमनाचे तुम्हाला एक ते कशाला म्हणतो आम्ही कुटुंबाचे मौल्य होऊन दे सांसारिक मौल्य त्या एक शिकवा गावाचे बरचं टाय आता आप्पा तुझ्या आप्पा अम्माने उठतो आप्पा अम्मा नॅकरा म्हणताना त्यांच्या लांगसून शिकवायच्या तुम्ही तुमच्या नॅकरांना शिकवायच्या ते एक चुक्कोट वेळ स्पेंड होता नाही आमचे मामा म्हणतात त्यांच्या बाल्याच्या ಬಗ್ಗೆ पुरं सांगितलं त्याचं आमच्या कळता आमच्या नेकरांस कळता अज्जा काय ते करीत त्यांत ते एक गंमत इंगडत असता मात्र रे कष्ट असता जाल्यार कष्टांतो एक सुख म्हणायचं असता करेक्ट आता तुम्ही तुमच्या प्राकृतिक फुडसांत मस्त पुढे आयलोसो मस्त पुढे येऊन झाल्यास त्यानंतर आता तुम्ही आईल्ली वाट एकदा फाटी बघताना
तुम्हाला कसं होता तुमचे एक कसलं एक अनिसिके असतं केलापाटी पाठी बघताना इतके हवेंताई म्हणून होता केलापाटी होय बा. म्हणतात तसला टफ सिच्युएशन असताना होता जाल्यार ऍक्च्युअली बघताना चुक्कोड म्हणून दिसता आता किती म्हणतात एक केवढ्या तोरल्या कंपनीत असल्यार कामाचो होय केवढ्या तोरल्या किती संबळ असून कामाचे आता आमच्या लागी एक सीझन वाईज जाल्यार एक 4 दर्शन 10 जण सर कामान त्यांचं मेंटेन करतो आम्ही होय बा. आमच्या मध्ये सीझन असता का चढ घेतो होय सीझन नाही जाल्यार केला हे असतो होय तसं असलं नाही ते आमच्या लागी काम द्यायला सांगायचं नाही त्यात एक आत्माभिमान एक असतो. होय होय कळलं. खुशी विंगडत असता तितके जणांच काम द्यायला मग आता आधी आम्ही काय एक कंपनीत असताना रजा काढवे त्यास मेल घालावे तो त्यास एक केलापाटी रिप्ले नाहीतर रिप्लेच नाही रिप्ले नसताना रजा काढल्यार सांगत झालं ते कोण लागेल तुला परमिशन द्यायला आता मस्त हवे केलापाटी हवे जाल्यार उद्या आमस दाव्यास दाव्याच्यात होय होय कळलं कळलं. त्या एक पुरं बघताना किती म्हणतात आता हेलो आम्ही या कामावर असताना एक वेकेशनचं काम असतं हवेन ते त्यांना काय द्यायला रजाच द्यायला नाही होय, ते रजा गावेचे कष्ट होतं. देतच नाही मग त्याचे जॉब आणत असताना तिले त्या रिटेल मार्केट आणत असेल रिलायन्स रिटेल मार्केट त्यांनी तू काय म्हणतात फंक्शन संडे रजाच नाही नाही. फंक्शनच रजा नाही रजा नाही कसं असतं संडे यांच रजा असतं मला रजा असत नाही. होय, होय. त्याची किती म्हटलं रे होय. होय आता काय तर होता म्हटलं रे ते राज्य उद्याने हे रे सर असता ते रॉ मटेरियल हाडलं नाही त्याला झालं नाही होय ऑर्डर द्यायचे उद्या देतो होय होय तसा होता तसा होता तसा पुढे बघताना चुक्कोड म्हणून दिसता आता इतक्या समय दर्शन एक तुमच्या जीवनाच्या पायानंत प्रकृती फुड्स या एक आयले वाट तुमच्या जीवनांत ते परिवर्तन दिलंय तुम्ही म्हटलं एक उद्योग येऊन तो दगदावाय उद्योगदाता झालो या एक परिवर्तनाचे एक तुम्ही त्या कैला रीतींत झाल्या म्हणून एक 2 अनुभवाचे उत्तर सांगत ಎಂತೋ ಮಸ್ತ್ ಏಳು ಬೀಳೋ ಉತ್ತೆ हा किती म्हटल्यार ಕೆಲವು फर्स्ट आम्ही ಸೇರ್ತಾನ मस्त ಗೊತ್ತಾಯ್ತಾನೆ त्याच्याविषयी ಗೊತ್ತಾಯ್ते कसं असा काय ते म्हणून मी 15 days त्यांच्या उठू कसं काम कसं करवायचं म्हणून शिकवा गेलो ते मला साधारण विषय कळला असं करवायचे असं हे करू होतं म्हणून त्याच्यापर्यंत तिने मामास हे केल्यानं सांगितलं तुला मी बॅक एंड होऊन मी सपोर्टिव्ह नसतो तू स्टार्ट करा म्हणून म्हणजे काय म्हणतात का 5 digit टर्नओव्हर न 7 digit टर्नओव्हर होताना नाही त्या एक भारी एक म्हटल्यार आम्ही त्याच प्रिफर व्हायचो भारी कष्ट असता किती म्हणतात एक तुम्हाला सेकंड स्टेज फर्स्ट स्टेज सेकंड स्टेज यायचे थोरला विषय विकते कष्ट असल्यार मार्केटिंग करायचं त्या कष्ट असल्यार सेकंड टू थर्ड स्टेज यायचं असताना त्याची के टफ सिच्युएशन आता आम्ही असं बघताना आता कोण करताना फर्स्ट त्यांचं केला सपोर्ट होता केला मग काय होता म्हणतात त्यांचे रिलेशन मला एक दी मारा सांगून नेतात जाल्यार नेल्ल्यान मक्त्यानं नेवचे म्हणजे करायचे काम त्याची टफ सिच्युएशन असा आता नवे करवायचे जाल्यार नाही त्यांनी मार्केटिंग करवायचे मेन टफ सिच्युएशन प्रोडक्शन रॉ मटेरियल शोधवायचे पूर होता त्याला मार्केटिंग करायचे जनाला सर पाववायचे मग एकदा घेतल्यानं मग त्यानं घेऊवायचे असवायच्या त्याच्या त्या तुमच्यावर असता किंतु कष्ट असता म्हणता डेफिनेटली असता का डेफिनेटली त्या टफ असतात आता तुम्ही गोबायला तुमच्या कुटुंबाची ಒಟ್ಟು ಸೇರಾವನ್ एक केलं प्रकृती फूड ते तुम्ही एक त्यांचं त्या जीवनाच्या पायण्यात एक सागावना इल्ली वाटत आम्हाला तुमच्या लागी बोलताना एक मस्त एक आसक्तीदायक हो नसता असाला तुमचे एक जीवनाचे अनुभव कसं तरी माहित तुम्ही आमच्या वीक्षकांस युवा वीक्षकांस द्यावे काहीतरी इष्ट पावतावे युवा वीक्षकांचा काय आता पुरं काय करतात म्हणतात शिकतात त्यांचे जीवनाचे मेन उद्देश काय तुमच्या कंपनीचे काम घ्यावे म्हणून काम घ्यावे आणि सिक्युअर लाईफ कराव्या म्हणायचे जाल्यार सिक्युअर लाईफ असल्यार त्यांच्या तितके केला थिंक केल्यार ते एंड म्हणून जालाय आता आमच्या कसा होता म्हटल्यार तुम्हाला डेली R&D डेली एक शिकवायचे नव्या नव्या जनांच्या भेटी किती जण आता आम्हाला किती चुक्कोड म्हणून सांगितलं तितके वाईट म्हणून तिला वाचतात मग एक स्टेप चढवले वाचतात ओढवेचे वाचतात त्या पूर तुम्हाला
गावाचे एक या म्हटल्यार बिझनेस फील्ड ಅಂತ ಮಾತ ಚಡೀತು आता काम ಅಂತ असतात ते सदीन बघूचे तांड एकलो कोणतर किरिक करायच्या वाजता मोटिवेट करायच्या वाजतात जाल्यार आत्तांचे ते शिकून बाहेर येतात बाहेर येऊन त्यांचे मूळ देश बेंगलोर ಮೇಲೆ काम गावसावे तितके काम गावसावे लाईफ सेटल जॉली राहावे म्हणून आता बिझनेसच येताना फर्स्ट थिंक करावे काय तर जॉली लाईफ आता नाही एक स्टेज सायलापर्यंत जॉली करायचे असतात माझे काय असा का बा तुम्ही कष्टी यावायच्या पूर असा नाही एक 40-45 वर्षा भितर कष्टी याव्या तेव्हा आम्ही त्या लाईफ तेव्हा आम्ही जॉली लाईफ हँग करतोय आफ्टर 45 इयर्स आम्ही कष्टी याव्या तेव्हा फर्स्ट आम्ही स्ट्रगल यावे त्या आम्हाला एज असा त्या टेन्शन घ्यावे त्या मग तुम्ही आता 45-50 वर्षापर्यंत तुम्ही चिडीतून बघ गावता केला म्हणे बापसान नॅकरालागी मला 100 रुपये दी नाही द्यायला रे मी एक दवाई परमिशन त्या करवायच्या किती होता म्हटलं रे तो त्याच्या लाईफ फर्स्ट तो जॉली नाही द्यायला पूर्ण असतात माझ्या प्रकारे मला तेकला विचारला ते नाही इतक्या या पुरा हव्या आमास लोन त्या ह्या पुरा हव्याय मला भावानं सांगितलं ते अण्णा नಮ್ಗೆ इतक्या लोन आमास हव्याय ह्या इतक्या कष्टी हव्याय तसं पुरा त्याचं सिंपल माझे एक उत्तर ब आता आम्ही कष्टी हव्याच्या ओके तुला कष्टी होतो पूर असा तू तुझ्या 50-55 ವರ್ಷ ಅಂತ कष्टी हव्या असल्यावर कसं होईत त्यातवा आरामरस होतो जीवनात तुम्हाला त्याचं कष्टी यावायचे असं नवा माझ्या लेखानं कष्टी केव्हा यावायचे एक 45 वर्षा भितर किती कष्टी यावाय पूर्ण सौ टाइम अंगात बल असतो माइंड अंत ट्रस घ्यावायची कॅपॅसिटी असता त्याला त्याच्या परांत घ्यावायचे तितके चिकोड नाही त्या मी आत्ताच्या युवजन त्या बघित नाही आत्ता एक जॉली करावे म्हटलं तुम्ही काय म्हणून सांगता म्हटल्यावर कशाला कष्टी यावायचे असल्यावर 40-45 वर्षांनी करून लाईफ सिक्युअर करून त्याच ठेवूया म्हणायचे हार्ड वर्क करा करा मग एक जॉब घ्यावायचे थोरल्या नाही चढीतून आमच्या बिझनेस फील्ड असं येत नाही चढीतून येत नाही आता तुम्ही एक बघू होतं वॉरन बफेट म्हणून शेअर मार्केट भारी करतो वॉरन बफेट एक तो सांगतो इडೀ ಪ್ರಪಂಚದ ಸಂಪತ್ತು ಅಸ್ವೇಚೆ ಖಾಲಿ 4% ಅಂತ ಕೈ ಉರ್ಲೆ 96% अस्वेच्या लागी अस्वेच्या संपत्त खाली 4% लागिन तसं ते अस्वेच्या पुरवणं आहे बिझनेसमॅन मात्र म्हणजे बिझनेस करा म्हणता तुम्ही टेन्शन घ्यावायचे त्यापर असत त्या एजंत घेऊ तू मी एक तुम्ही सांगितलं बरे मगाशी एकदा तुम्ही सांगितलं ना बाहेर आम्ही दात कोडल्या मास ओढतेले गावतात सपोर्ट करतेले गावतात नवीन नवी तोंडा बघ गावतात आम्ही स्टॉलान घेताना त्यांत मस्त जन आता एक देखला एक्झाम्पल सांगतो एकलो आम्ही या घरे मिठान घालून ठेवितो आता करीत नाही सा पुरसोत असताना माझं पावशीचे काम होणे असलं त्या करतो एकला नेऊन सांगितलं ಇದಕ್ಕೆ 50 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕಾ ಅವನು एक ಪ್ಯಾಕೆಟ್ ಹೌದಾ ಸರ್ ಆಯ್ತು ನಮ್ಮ ಮನೇಲಿ ಕೊಳ್ತೋಗ್ತದೆ ಹೌದಾ ಸರ್ ಒಳ್ಳೇದು ಇದು ನೀವೆಷ್ಟು ಉಪ್ಪನ್ನೆಲ್ಲ ಹಾಕಿದ್ರಿ ಸರ್ ಅದು ಯಾರು ಮರ ತೆಗೆಯುವುದು ಅದು ಹೊಡಿಬೇಕು ಹೌದಾ ಅದನ್ನು ಉಪ್ಪಲ್ಲೆಲ್ಲ ಹಾಕುದು ಯಾರು ಹೌದಾ ಸರ್ ಅದಕ್ಕೆ 50 ರೂಪಾಯಿ करेक्ट ಅದಕ್ಕೆ सांगतो कुठले तोंड दांपून नाही 50 रुपये त्याला 360 50 रुपये त्याला घेऊन गेले म्हणजे कष्टी अभ्यंत आम्ही त्याच तिकता कष्ट आहे तर मात्र वय तर फायनल असं तसं म्हणतात तुम्हाला किंडल करायच्या असत वय म्हणजे जीवनांत आमास असाला तो एक शिकव गावता तो म्हणजे यार करत असताना शिकव गावता नव्या नव्या विषय शिकव गावता असाला जन गावतात जीवनात पाठ शिकव गावता तुमचं 100% नाही आज एक वेळ सर आमच्या तुमचे एक व्याराचं जीवन होऊन दे तुमचे एक व्याराचं सोडून तुमचे एक जीवन आणि तेंतू आयले तुम्ही कैल्या रीतींत तुमचा अनुभव कैल्या रीतींत कष्ट आयलो पुरा एक चुक्कोडचा अनुभव आमच्या ओट आज वांटून घेतलो सो ह्या कार्यक्रमास आयल्यास तुम्हाला दोघांचो धन्यवाद धन्यवाद मी ಎಂತು ಸ್ಟುಡಿಯೋ ಅಂತ ಒಂದು ಬೋಲೋನ ಸೋನ मी फर्स्ट टाइम इथे बोलायचं की अवकाश दिलाय प्रतिबिंब टीमासो माझे मस्त धन्यवाद सांगितलं सर हो दे तसंत विषय कोंकणी घेणारा चान्स आमच्या प्रकृतीवरचं दर्शन
ಮಸ್ತ್ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮಸ್ತೆ ಅವಕಾಶ ಒದಗಿಸುನ್ ದಿಲ್ಲಸ್ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಖುಷಿದಲ್ಲಿ ಜೀವನಂತೆ ಪರಿವರ್ತನೆ होऊन यशा गव्य विधाताच्या बरापत्तनी त्या मनशांचे एक मनोधैर्य होऊन दे शिकावणे बुद्धिवंत ह्या पुरण तो साध्य म्हणून सांगून आज दाखवून देवलेंसा आमचे ಒಟ್ಟು सोयरे होऊन आयले प्रकृती फुड्डाचे मालक प्रकाश प्रभू आणि त्यांची धर्मपत्नी अश्विनी प्रभू ह्यांचे एक जीवनाच्या पायाने वांटून घेतले एक अनुभव तुम्हा स्फुरणसो एक सहाय होईत म्हणले कोण आईच्या कार्यक्रमाक दोतोंसा पूरणसो मस्त आभार.